चपात्यांचा चुरमा किंवा त्याला मलिदा पण आपण म्हणतो, तर तो कसा करायचा आणि मी तो कसा करते ती रेसिपी आपल्याशी शेअर करणार आहे. चला आपण पाहूया चुरमा कसा बनवायचा. ह्या मी आता शिळ्या 3 चपात्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी मी हे 1 चमचा तूप घेतलेलं आहे. तर हे तूप मी पातळ करून घेणार आहे. हे डाळ घेतलेलं आहे. ही अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि हा सपाटवर तुम्हाला गूळ जसं तुम्हाला गोड हवा असेल तसं तुम्ही गूळ घाला. मी हा 1 वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे अर्धीच घेतलेला आहे, 1 पण नाही आहे. चला तर मी चुरमा कसा करते ते दाखवते. या चपात्या आता मी बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. थोड्या थोड्या घालायच्या, 1-1 चपाती आणि यातलं थोडा गूळ असं मिक्स करून ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक पण नाही. मी मिक्सरमध्ये चपाती आणि गूळ असं हे बारीक करून घेतलेलं आहे. बघा मी कसं बारीक केलेलं आहे, जास्त पण चुरा नाही करायचा. आता मी यामध्ये ही चेचलेली बडीशेप घालणार आहे. थोडीशी चेचून घ्यायची आणि मी इकडे गॅसवर एक छोटीशी कढई ठेवली, त्यामध्ये मी तूप गरम करणार आहे. हे तूप आणि तूप गरम झालं ना, पातळ करून घेणार आहे मी फक्त. आणि आपण बघताय तूप पातळ झालेलं आहे. मी गॅस बंद करते, कारण तेवढ्या गरम ह्याच्यावरती ते पूर्ण पातळ होईल. आणि त्यामध्ये मी हे जे आपण डाळ घेतलं होतं ते मी घालणार आहे. फक्त गरम करून घेते डाळ मी तुपामध्ये. आणि हे आपण आता चुरम्यावरती ओतणार आहोत. तुम्ही ताज्या चपात्या घेतल्या तरी चालतात, परंतु कधी कधी असं होतं चपात्या शिल्लक राहतात आणि काय करूया आपण या चपातीचं असं वाटतं, तर तेव्हा असा हा गोड पदार्थ करून तुम्ही खाऊ शकता. आपण तुपाचं प्रमाण तुम्ही कमी केलं तरी चालेल, जसं तुमच्या ह्याच्यामध्ये आवडत असेल तसं घरी. तर आता हे मी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेणार आहे. खूप हलकं गरम केलं होतं आपण, त्यामुळं ते एवढं हे नाही, कोमट आहे. तूप सगळीकडे लागलं पाहिजे. तुम्ही मग हे असंच डिशमध्ये घेऊन खाऊ शकता किंवा ह्याच्यावरती दूध आणि शाई घेऊन तर खूपच छान लागतं. चला तर आपला मग हा कुर्मा आता आपला तयार आहे. तर आपला हा चुरमा तयार आहे. याला आपण मलिदा पण म्हणू शकता. तर यावरती आपण आता थोडंसं खोबरं किसलेलं स्प्रेड करूया. हा आपला चुरमा तयार आहे. आपण नक्की करून पहा. तुम्ही ताज्या चपात्या घेतल्या तरी चालतील. तर असा हा चुरमा तुमचा कसा बनतो ते मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.